आहे ना देवघर. हे माझ्या नातवानी पप्पू शिरवडकर. आजी म्हणजे पप्पाची मावशी म्हणजे माझ्या आजीची छोटी बहीण. बघितलं तुम्ही घर तर आहे तसंच आहे आपलं, एकदम छान एकदम चांगला. आणि असं वाटेल इकडे काय काच आहे काय, पण काच नाही आपण लावलेली आहे. एकदम बॉईल केलेलं. इथे बघा काय आणलंय, हळदीचं पाणी आणलेलं हळदीचं पाणी, घसा कवकवतं वगैरे आणि सर्दी होती ना त्याला हे चांगलं. त्याचा लय मान आहे शेंडी देवा खावा. आणि हळद म्हणजे जंतुनाशक आहे. झाड आहे काय? मोठा. हळद जंतुनाशक आहे. ह्याला कसं बनवलं याला? हे याला 2 कप हे पाणी घेतलं आणि त्यात अर्धा चमचा हळद, आणि ते पूर्ण बॉईल केलं. त्यासारखं 5 मिनिटं तरी बॉईल करायचं, मग हे असा कलर होतो हळदीचा. सांग तू सांग. आणि तुम्ही काय म्हणता ते काय दाखवताय? ते हे शेंदीचं झाड गणपती शम्मी, शम्मी. हे मी शम्मी उंच होता हे आणि गणपतीला असे लागते तुरे शम्मी. येतात. हे त्याच्या दुड्या बांधून 21 हे घालायचे, मग पावन झाला. हे तुम्ही दुर्वा आणि ते हे हळदीचं दुर्वा पाणी आणि तुझ्यासाठी आणि आजीसाठी केलं. आता आजीचं रत्ना कुठे आहे? हे काय आजीचं? आजी घ्या ते घ्या. हा. हे हे आजीला आम्ही एक आता गरम आहे ना. कोरोनात ते नेहमी पित कोरोना जेव्हा चालू होता ना, आम्ही हे कंटिन्यू प्यायचो. हे वालं? होतो. हा, हा, एक हे दिवस पाणी. झाड करून. बसा. एक दिवस आड कुठे रोजच करायची मी. होय. आणि हे खूप चांगलं जंतुनाशक आहे ते हळद. तू बस. बस. एक एक घोट घ्या. राज्यसभा लोकसभाची बीटी का इकडे पुढे वा. नाही बाजू. हा ही बरोबर आहे.
MLA MP आमदार खासदार बसलेले आहेत. होय, आमची ह्याची चेअर पण गेलेली आहे कलेक्टरची. हा. आता मी इकडे गिफ्ट आणलेलं आहे. गिफ्ट नाही, सर्वात आधी तुम्हाला एक सांगायचं आहे की आजी, मी आजी म्हणतो ना, क्वेश्चन विचारले होते काहीतरी रिलेशन मध्ये, तर माझ्या पप्पाची मम्मी, हा माझ्या पप्पाची मावशी शॉर्ट मध्ये, म्हणजे ही आजी, माझ्या आजीची बहीण, तर ही आजी. हा, तर ही हा छोटी बहीण म्हणजे आजीची छोटी बहीण. हा म्हणजे माझी आजीची छोटी बहीण, आजी मोठी, अशी आजी माझी. ठीक आहे, तो एक क्वेश्चन विचारला होता. आणि आता एक गिफ्ट आणलं. गिफ्ट हे तुम्हाला गिफ्ट. हे काय आहे? घराची चावी. ही घराची चावी घेऊन आम्ही काय करू शकतो? जाऊ शकतो. हा, जाऊ शकता, राहू शकता, पण तुम्हाला परमनंट राहायचं तिकडे. तसं नाही राहू शकत ना. आता तेच उत्तर द्या त्याला. असं आम्ही कसं राहणार? आता हे घर आमचं आहे ना, देवघर. माझ्या नातवानी पप्पू शिरवडकर. हा, आता तोंड दिसत, आता बोला, आता तर बोला. हा हा, हे पप्पू शिरवडकर म्हणजे तो पण नाव आहे. नाव का ओमकार. ओमकार. तर ओमकार सुभाष शिरवडकर. ते म्हणतात की तुम्हाला पाठचं रूप द्या. नाही, ते आम्हाला रूम बाबा माझं हे जन्माचं माझा राहिला झोपडा आहे. हे घर आहे. तर झोपडा आहे, आणखी तिथे देव आहे. काय नाही काय, कोण नाही कोण सेवा. नाही, त्यांचं म्हणणंही बरोबर आहे. बरोबर आहे. त्यांचं म्हणणं बरोबर आहे. आजी या नात्याने आम्ही जाऊ शकते. आजी, मी कधी पण जाऊ शकते, राहू शकते. हे पण घर त्यांचंच आहे आणि ते पण माझंच आहे. त्यांचा ते माझाच आहे. पण मी जशी गोकुलात तिचा हा नातू म्हणतो तू आजी तिथे जाऊन राहा, तशी मी पण हा माझा गोकुल आहे. हे सगळा मी कधी पण जाऊ शकते, राहू शकते. काय पण आजीला शक्य नाही ना मला तिथे कायम राहून जमणार नाही. म्हणजे आजीचं देवाचं घर आहे. मी मुला टाकून राहीन, पण हे देव टाकून राहू शकत नाही एक दिवस पण. गावी कसं असतं, गावी रूम म्हणजे घर असतात, पण माणसांचे ना म्हणजे देवाचे घर असतं. देवाचं प्रत्येक पूर्वीपासूनचा तो घर एक स्पेशल घर असतो. तर आजी आत्याचा हा देवाचं घर आहे. मी खूप वेळा त्यांना इन्सिस्ट पण केलं की तुम्ही येऊन राहा ना, आपलं घर बघा. आता टायमाला बोलतो आम्ही मुंबईला राहतो ना, तर तेवढ्यात म्हणजे तुम्ही तिकडे राहा, चांगल्या ठिकाणी राहाल. पण तुम्हाला सांगू, घर कधी मातीचं बघू नका आणि जुनं बघू नका. घर हे घरच असतं माणसांसाठी. मलाही काय, मी बघा, मी कुठेही राहतो, इथे मातीच्या घरातही राहतो. हा, तिकडे राहतो, इकडे राहतो, मला काहीच फरक नाही पडत. तसं माणसांना फक्त दिसण्यात वाटतं की ते घर जुनं आहे. त्याला कुठे पण आवडता आणि कुठे काही मिरी मीठ चटणी मीठ आहे ना, ती तो आवडीन खातो, नाव काढतो. तर तर शॉर्ट मध्ये तुम्हाला 2 प्रश्नाची उत्तर दिली, ह्यांच्याशी लिंक होती. बाकीच्या माणसांचे तसे मी उत्तर देईल. पहिला प्रश्न होता की आजी म्हणजे पप्पाची मावशी, म्हणजे माझ्या आजीची छोटी बहीण, तर आजीच झाली. ते सेकंड रिझन, ते तिकडे नाही जाऊ शकत, राहू शकत आपल्या बंगल्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये, कारण त्यांचा हा देवघर आहे. आणि कोणताही माणूस नाही राहू शकत, म्हणजे मन नाही लागत. मन नाही लागत ते. नाही तर आम्ही नाही, पण तुम्ही पण राहिलात ना तिथे येऊन, तर आम्ही कधीतरी जाऊ शकतो. 1-2 वस्ती राहू शकतो आम्ही. 2 दिवस ते आम्ही राहू तर शकतो. उलट मला तर आवडेल की आजी आता तिकडे राहतील. तर कसं ते मला हे तुमचं आहे मोठं आलं. बघा इकडे आम्ही आता काय आलं, काय पितोय, हळदीचं पाणी. तुम्ही पण हळदीचं पाणी पिया. आता आपण डान्स बघू. हे आरोग्यासाठी चांगलं आहे. म्हणजे हळदीने जंतुनाशक आहे. हे जंतुनाशक आहे, काही त्रास होत नाही. आम्ही कोरोनामध्ये हे चालू ठेवलेलं होता. नमस्ते सर्वांना आणि सर्वांना गुड मॉर्निंग. आता बघा आम्ही इकडे 4 जण आलेलो आहे. 4 जण म्हणजे मी आणि माझे बुबू. कुठे सर्व? नंबर 1, नंबर 2 अँड नंबर 3. त्यांना लागले भूक, बघा कसे हे करतात. चलो बाहेर, चलो चलो बाहेर, चलो. पॅकेट्स नंतर जमा करूया. हे 2 आणि हा 3. तिघांना एक एक जातं आणि एक देपर्यंत मग भांडणं करतात. जरा इकडे पावसासारखं पण मला वाटतंय. 3 बिस्किटं जे पहिले लाईक आणि कमेंट करतात त्यांच्यातर्फे आमच्या बुबूला. हे 3 बिस्किटं जे आपल्याला रेग्युलर व्ह्यू करतात, आणि हे 3 बिस्किटं जे आमचे लॉयल सबस्क्रायबर आहेत. थांब तिकडे घे. बबू खा.
बघ हिचं पोट भरलं बघा. आता भांडतील वेगवेगळे देतो. चल हो आपले कागद चला आतमध्ये. रात्रीचे ना हे लाईट्स पेटतात आहे की ते पण चेक करायचे. आपली गाडीसुद्धा एकदम व्यवस्थित आहे. तात्पुरतं इकडे ठेवतो नंतर डस्टबिनला टाकेल. तर तुझे बिस्किट टाके घे तुझी बिस्किट खा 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 खा. तिला काय आलं तिला नको वाटतं. तिला माझ्याबरोबर बसवायला लागेल. बुबू खा खा बुबू खा. नको हिला बिस्किट नको हिला चाटायला हवं नसतं. तुमच्या पण कोणाकोणाच्या घरी पॅट आहेत मला सांगा. कोणकोणते पॅट आहेत काय नाव आहे त्यांचं. बस बस चला आता जर बाहेर आलोच आहे तर क्विक व्ह्यू तुम्हाला देतो की घराच्या अवतीभोवती कसं दिसते आणि आपल्या वरती खाली घर कसं झालं आहे आणि अवतीभोवती आपले झाडं कशी आहेत. येतेस फॉर अ क्विक टूर बुबू फॉर अ क्विक टूर. चला जर आपल्या घराची फेसिंग ही आहे तर आपण इकडून सुरुवात करूया. जो आपला सारेगम पदनीचा लास्ट 6 आहे म्हणजे आपला आंब्याचं झाड. तो बघा कसं झालेला आहे आणि काय काय वेगवेगळे झाडंसुद्धा आलेले आहेत. आणि तुळशी बघायच्यात किती मोठी झालेली आहे. आपल्याला वरतीसुद्धा जायचं आहे. मी कारचा कवर काढून ठेवला तो धुवून परत टाकायला लागेल. तर इकडे बघू शकता क्विक तुम्ही बघा. जास्त वेळ नाही घालवणार पटकन बघून घ्या तुम्ही. आणि खालीसुद्धा पावसामुळे जर असं झालं स्लिपरी नाही वाटत इकडे आता तुम्ही बघू शकता. हा दरवाजा इकडे जाईल. दरवाजाला कडी लावली नाही तर कसं दरवाजा वाजत बसतो. आणि ज्यांना माहिती नसेल हा गोल आपण फिरून आलेलो आहे. पुढे पण सुद्धा आपलं बंद आहे आणि आमचा पाठचा दरवाजा. आता आपण कसं आता वरती जाणार आहे. आणि मीटरमध्ये आता युनिट झाले 414 युनिट म्हणजे आजच्या तारखेला चालू केल्यापासूनचं. चला आता वरती जाऊया. बघितलं तुम्ही घर तर आहे तसंच आहे आपलं एकदम छान एकदम चांगला. आणि असं वाटेल इकडे काय काच आहे काय पण काच नाही आपण लावलेली आहे. आपण नंतर लावणार जेव्हा राहायला येऊ ना तेव्हा आपण लावणार आहे. तर आता आपण परत खाली जाऊ आणि तुम्हाला
रूम, घर, गाव, वातावरण कसं वाटतंय सांगा आणि समोर दाखवतो. आता कसं पाऊस पडतोय ना तर सर्व हिरवगार झालं आहे. आपण जसं फोटोमध्ये एडिट करतो ना हिरवं हिरवं करतो की बाई आपल्याला जसं आवडतं तसं समोर दिसतं बघा.